ओळख झाली त्या मुलाची आणि मुलीची झाली सोशल मीडियावर ओळख झाली. नंतर त्यांनी जाऊन लग्न केलं. ठीक आहे, लग्न झाल्यानंतर 2 वर्षात जर तुम्ही डिवोर्ससाठी येत आहे, आईकडचे नातेवाईक जे असतात ते आजही आपल्या समाजात फार काही चांगल्याने बघत नाही. मुलांना जर कोर्टात उभं केलं, त्या मुलांचं काय होतं की आपल्याला इथं असं विचारलं होतं आणि ते लहानपणी जर त्यांच्या बालमनावर जर हा परिणाम झाला तो मुळात पुढे कायम राहतो. ज्या गोष्टी आपण अभिमानाने सांगतो की आमची कुटुंब व्यवस्था खूप चांगली आहे, चांगलीच आहे, चांगलीच होती आणि इथून पुढे चांगलीच राहावी, कारण जागतिक ह्याच्यात देखील आपल्या कुटुंब व्यवस्थेला कुठेच तोड नाही. नमस्कार, मी ॲडव्होकेट पूनम सहाने. आजकाल जी कुटुंब व्यवस्था ढासळत चालली आहे त्याविषयी गप्पा मारण्यासाठी थॉट मीडिया या मंचावर मी आलेली आहे. कुटुंब व्यवस्था आणि कायदा हा जर विषय आपण घ्यायचं म्हटलं तर याचा परीख खूप मोठा आहे. हिंदू वारसा कायदा सुधारणा 2005 या अन्वये काय झालेलं आहे की मुलींना पूर्वी वडिलोपार्जित संपत्तीमध्ये हिस्सा मिळत नव्हता किंवा पूर्वी तशी परिस्थिती नव्हती. मुलींचं लग्न करून दिलं की मुली त्यांच्या सासरी जायच्या, सासरी त्यांचा त्यांचा हिस्सा असायचा, त्यामुळे मुलींना कधी मागण्याची वेळ आली नाही. पण दुर्दैवाने जर मुलींवर कधी वेळ आली पूर्वीच्या काळी तर एक व्यवस्था होती की चोळी बांगडीसाठी म्हणून आई वडिलांकडून काहीतरी दिलं जायचं मुलींना, मग ते कुठल्याही स्वरूपात असायचं, पण प्रॉपर हिस्सा म्हणून पूर्वी काही मिळत नव्हता. मग हिंदू वारसा कायद्यामुळे या 2005 सुधारणेमुळे काय झालं की मुलींना मुलांइतकाच समान हिस्सा मिळायला लागला मुलांना वडिलोपार्जित संपत्तीमध्ये. वडिलोपार्जित संपत्तीमध्ये आणि स्वकष्टार्जित संपत्तीमध्ये, समजा वडिलांनी जर स्वकष्टार्जित संपत्ती घेतली, त्यांच्या स्वतःच्या स्वकष्टार्जित एखादी प्रॉपर्टी विकत घेतली आणि जर त्यांनी त्याचं मृत्यूपत्र केलं नाही तर त्यांच्या मृत्यूनंतर मुलीला समान हिस्सा मिळायला लागला. पण त्याचबरोबरीने वडिलोपार्जित संपत्ती जी वर्षानुवर्ष चालू परंपरेने वारसाहक्काने आलेली, त्याच्यातही मुलींना समान हिस्सा द्यायला लागला. भारतीय संविधानाने प्रत्येकाला कायद्याने हक्क दिलेले आहे. आता मुलींना पूर्वी हक्कच मिळत नव्हता, ऍटलिस्ट वडिलोपार्जित संपत्ती तरी हक्क मिळत नव्हता, परंतु या 2005 सुधारणेने काय झालं, मुलांइतकाच मुलींनाही समान हिस्सा मिळतो हे बऱ्याच लोकांना माहीतही नव्हतं. आता जागरूकता निर्माण होती या संदर्भात, परंतु कायदा हा मुलींना तितकाच समान हिश्याने वडिलोपार्जित संपत्तीमध्ये मुलांइतकाच वारसा हक्काने मुलींना संपत्तीत अधिकार मिळतो. आता आपण ही एक बाजू बघितली की मुलीला ऍडजस्ट केलं पाहिजे, पण त्याला दुसरी बाजू एक आहे की मुलीला ऍडजस्ट केलं पाहिजे असं आपण म्हणतो, पण त्या मुलीनेही तितकंच ऍडजस्ट झालं पाहिजे घरामध्ये. एक आत्ताच जनरेशनचे एक गोष्ट सांगते, माझ्याकडे अशी एक केस आलेली आहे की ती ओळख झाली त्या मुलाची आणि मुलीची झाली सोशल मीडियावर ओळख झाली. नंतर त्यांनी जाऊन लग्न केलं. ठीक आहे, लग्न झाल्यानंतर 2 वर्षात जर तुम्ही डिवोर्ससाठी येत आहे, आता डिवोर्स कुठल्या कारणावरून होतो तर ही मुलगी उठलं सुटलं काही झालं किरकोळ गोष्ट झाली की ती तिच्या आईला फोन करते. आता आईशी फोनवर किती बोलावं, तू तासन तास इकडं घडलेल्या बारीक सारीक गोष्टींची माहिती आईला देते, तिकडून आईने सांगायचं नाही असं करू नको तसं करू नको, आणि आईच्या सांगण्यावर या मुलीने स्वतःच्या संसारात भागलं, हे कुठेतरी चुकते. म्हणजे माहेरच्या लोकांचा विनाकारण हस्तक्षेप होतोय डिवोर्स प्रकरणात. हे प्रकरण संपल्यानंतर जी लहान मुलं असतात त्यांच्याबरोबर त्यांच्या मानसिकतेवर काय परिणाम होतो याचं एक थोडक्यात विश्लेषण आपण करूया. ह्या मुलांच्या मानसिकतेवर परिणाम करतो की माझे पप्पा का नाही, कारण लहान मुलं आलं की ते आईकडेच ताबाच होतो या सगळ्या प्रकरणांमध्ये, तर माझी मुलं माझे पप्पा का नाही हा एक पहिला प्रश्न. नंतर आई जे सांगती ते एकच व्ह्यू त्याच्या डोक्यात असतो की नाही माझे पप्पा असे होते म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर राहत नाही किंवा म्हणून हे दोघं वेगळे राहतात. मग ह्या नात्यामध्ये काय होतं, ती जर मुलगी असेल तर तिच्या स्पेशली तिच्या मनावर काय होतं की नाही बाबा, म्हणजे प्रत्येक पुरुष असाच असतो, एक नकारात्मकता तयार होते त्याच्यामध्ये. आणि ही नकारात्मकता तयार झाल्यावर काय होतं, ती मुलगी पुढे जरी लग्नाचं वय झालं की ती त्याच पद्धतीने विचार करते की नाही, मग ती हा विचार करत नाही की नाही कुटुंब आहे बाबा आपण आपला हे जर जुन्या लोकांनी, म्हणजे आता ह्या माझ्या इच्छा ज्या बायका आहेत त्यांनी काय बघितलं असं भांडण तंटे सगळ्या घरांनी असं, पण त्यांनी काय बघितलं असं भांडण झाली तरी 4 दिवसांनी आई वडील परत एकत्र येतात बोलतात. आपण बघितलंय की आई वडील आपल्या बरोबर आहेत, पण ज्या डिवोर्समध्ये काय होतं, डिवोर्स प्रकरणांमध्ये असं एक पर्यावसन असं होतं ना मुलांच्या मानसिकतेवर,
की मुलं त्या फेज मधून आणि ती त्यातल्या त्यात ती समजण्याच्या अगदी आल्याड पल्याड वयात असतील ना, तर त्यांच्यावर फार वाईट परिणाम होतो. एक तर अभ्यासावर परिणाम होतो, ते शैक्षणिक पात्रतेवर काही नाही म्हटलं तर दोन कुटुंबातले वेगवेगळे. बरं, ती मुलगी एक तर आईकडे राहायला जाते डिवोर्स झाल्यानंतर, आईकडचे नातेवाईक जे असतात ते आजही आपल्या समाजात फार काही चांगल्याने बघत नाही, मग ती लोक तिला कुठेतरी कमी लेखल्यागत करतात. म्हणजे त्या मुलाच्या मानसिकतेवर जर आपण पर्टिक्युलर विचार करायचा झालं ना, तर खूप वेगळ्या पद्धतीने होतं की हे आपलं घर नाही, किंवा आपले पप्पा नाही आहेत, किंवा आपली आई एकटीच आहे. हा मुळातच एखादे वडीलच नसतील तर ते मानसिकता असेल की वडीलच नाही आपल्याला, पण या अशा गोष्टींमुळे कोर्टात नेलेलं असतं मुलांना. मुलांना जर कोर्टात उभं केलं त्या मुलांचं काय होतं की आपल्याला इथं असं विचारलं होतं, आणि ते लहानपणी जर त्यांच्या बालमनावर जर हा परिणाम झाला तो मुळात पुढे कायम राहतो. ते कधीच त्या फेजमधून बाहेर यायला एक तर खूप चांगलं वातावरण मिळालं त्यांना संस्कारित, तर ते चांगल्या पद्धतीने बाहेर पडतील. पण जर त्यांना नकारात्मकच वातावरण मिळत गेलं तर मग एक तर त्यांच्या मानसिकतेवर परिणाम होतो, पुढे पर्यावरण ऑटोमॅटिक त्यांचं जे पुढं कुटुंब निर्माण होतं त्याच्यावरही होतं. आता या सगळ्याचं आपण सोल्युशन काय, या सगळ्याचा एक विचार केला आपण, तर याच्यातलं सगळ्यात सोल्युशन अगदी जवळ असतं आपल्याकडे. आपल्या भारतीय परंपरेनुसार आपल्या घरात जे संस्कार होतात हेच सगळ्यात मोठं सोल्युशन आहे त्याच्या. कारण आपण पूर्वी आपण घरात आलो कोणी मोठं माणूस आलं की आपण पटकन त्याच्या पाया नमस्कार करायचं, पाया पडायचं. आता हा जो सुरुवात आहे, आपले आई वडील आपल्या घरात कसे वागतात हे मुलांच्या मनावर मोठा पगडा असतो. की जर आई वडील भांडण करत नाही आहेत, किंवा ठीक आहे वादविवाद होत राहतात कुटुंबात, कुठल्या ना कुठल्या घटना करतात वाद होतो, पण त्यानुसार आपले आई वडील लगेच पुढे कोर्टात गेले नाही किंवा डिवोर्ससाठी गेले नाही, तर ते वादविवाद 4-2 दिवसानंतर मिटवले गेले. हे 4-2 दिवसानंतर वाद मिटवले गेले, आपण हे बघायचं की त्यांनी 2-3 दिवसांचा अबोला धुडगाना पण ते सामंजस्याने किंवा थोडस शांततेत वातावरण शांत झाल्याने वाद मिटवले गेले. ह्या संस्कारांचा जो परिणाम होतो, किरकोळ गोष्टी असतात घरात एकत्र, जोपर्यंत एकत्र कुटुंब पद्धती तोपर्यंत एकमेकांशी घरात झालेले वाद मोठ्या माणसाने सांगितलेल्या आज्ञेनुसार ते थांबायचे, किंवा मोठ्या माणसांचं एक शब्द असायचा त्याच्यापुढे कोणी बोलायचं नाही. आत्ताच्या ह्याच्यात आपण हे सगळं नाही फॉलो करू शकत, परंतु हे तर आपण आपल्या मुलांना पुढच्या पिढीला देऊ शकतो की संस्कार कुणाचाही पहिला म्हणजे आदर करणं. प्रत्येक नात्याचा तुम्ही आदर करा, लहान मोठं प्रत्येकाला रिस्पेक्ट द्या, त्याची त्याच्या समोरच्या मानसिकतेची तुम्ही जाणीव ठेवा. की आपण एखादं बोललो किंवा आपण एखाद्याला दुखावलं, त्याला त्रास होतोय, याची थोडी जाणीव ठेवतो. लहान असो मोठा असो प्रत्येक नात्याला रिस्पेक्ट करा. प्रत्येक नात्याची, प्रत्येक नात्यात होणारी घुसमटही असू शकते कधी कधी, ती थोडी कमी करण्याचा प्रयत्न करा. ह्या गोष्टी कुठल्याही लगेच होत नाही, पण आत्ताचं जर हे सोल्युशन आपण म्हटलं की हे कुठेतरी थांबवायचं आहे आपल्याला, आणि आपली कुटुंब व्यवस्था आपल्याला टिकवायची आहे, तर आपल्याला ह्याच्या सगळ्यात महत्त्वाचा घरातूनच संस्कार दिले गेले पाहिजेत. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरं, आपण कुठल्याही छोट्या छोट्या गोष्टींसाठी म्हणजे भांडण तंटे घरातले असो, नुसते सासू सुना नाही किंवा भाऊ भाऊ नाही, तर आपण पहिलं काय करतो, पोलीस स्टेशनला जातो. पोलीस स्टेशन झालं की कोर्टात जातो. ही आपल्या भांडणाची सगळ्यात शेवटची पायरी, ज्यावेळेस कुठल्याच पद्धतीने आपण थांबवू शकत नाही, आपल्यातले वाद मिटू शकत नाही, तेव्हा ही शेवटची पायरी. पण दुर्दैवाने आपण काय करतो, तीच पायरी पहिली सोडतो. ही आपली पहिली पायरी नाही आहे, आपली पहिली पायरी आहे की आपण एकमेकांशी चर्चा करा, संवाद साधा. संवाद हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे की जो आपल्यातले वाद 50% पहिलेच कमी करतो. घुसमट जी होत असते किंवा नात्यातली घुसमट म्हणा, काही गोष्टी आर्थिक व्यवहार असो, कुठलेही विषय असू द्या, पण ते संवादाने बऱ्याचशा गोष्टी सॉल्व्ह होतात. हा माझा वैयक्तिक अनुभव, आणि अशा माझ्याकडे आलेल्या केसेसमध्ये मी देखील बऱ्याच गोष्टींमध्ये बघितलं की जेव्हा तुमचं भांडण किंवा हे समजूतदारपणाने किंवा 4 माणसं एकत्र बसले जे मिटतं, पुढे कोर्टातच जावं लागणार. म्हणून मी पहिलं माझं महत्त्वाचं म्हणणं आहे, मी जरी वकील असले तरी तुम्हाला एक व्यक्ती म्हणून सांगते, कोर्टाची पायरी हा आपला सगळ्यात शेवटचा ऑप्शन. तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं सामंजस्य, संस्कार, ह्या दोन गोष्टी मुळातच कुटुंबातल्या लहान मुलांपासूनच सुरुवात करा, जेणेकरून आपली पुढची कुटुंब व्यवस्था टिकेल. आणि आपल्या भारतीय परंपरेनुसार ज्या गोष्टी आपण अभिमानाने सांगतो की आमची कुटुंब व्यवस्था खूप चांगली आहे, चांगलीच आहे, चांगलीच होती आणि इथून पुढे चांगलीच राहावी, कारण जागतिक ह्याच्यात देखील आपल्या कुटुंब व्यवस्थेला कुठेच तोड नाही आहे.